नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि आपल्या डेली व्लॉगमध्ये. तर आज बुधवार आहे आणि आज मम्मी लवकर आलेली आहे कामावरून. तर तिकडे नाश्ता चालू आहे. नाश्ताच बनवते ना? येस. हां, नाश्ता बनवते. तर बघूया आपण काय बनतं. आणि शिव पण येईल आता थोड्या वेळात. तर बघा तुम्ही ब्लॉग आणि एन्जॉय करा. बघा इकडे चालू आहे, हे काय चालू आहे? उपमा. ओ, गाजर, टॅमॅटो, वाटाणे आणि इकडे काय मसाला मसाला बनवायचा. मसाला चालू आहे. इकडे नाश्ता चालू आहे, उपमा आहे. नाश्त्याला मस्त सकाळी नाश्ता आणि मसाला. तर शिव येईलच थोड्या वेळात. आता बनवू वगैरे नाश्ता, नंतर ऋतूचं काम झालं आपण नाश्ता करू आणि ऑफिसला भेटू. थोड्या वेळ भेटू थोड्या वेळ आलेलं आहे आपल्याला. नाश्ता आलेला आहे आपला, नाश्ता उपमा. उपमा उपमा हे उपमा लंगडी घातलेली आहे. या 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 लागेल शिडी. तर चला नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया. ही उडी झाली, मंकी उडी. जम्पिंग नाही करायची काय. हा बेडूक. उपमा आहे रेडी. मस्त पैकी उपमा खाऊया. अरे काय करतोयस? चला नाश्ता करायला या. बोल नाश्ता करायला या. बोल नाश्ता करायला या. काय आमचं देखो. तसं ना बोलायचं सोना. चला संध्याकाळी भेटू आता. आमचा डान्स ओके? देखो डान्स. हे कुठला डान्स आहे तुझा? ऐ पिल्लू जम्पिंग चले. तर मित्रांनो, मंडळीनो, आलेलो आहे घरी. लेट झाले आज. थोडं एक्झिबिशन वगैरे होतं, तिकडे गेलेलो आणि डोकं दुखतंय आज खूपच. पण आलेलो आहे मी परत. तर आता इकडे बनतायत गुलाबजामुन. इथे उद्यासाठी, उद्या गुरुवार आहे, तिसरा गुरुवार आहे उद्या. तर गुलाबजाम बनतात तिकडे. तर बघूया आपण, कारण की गुलाबजामचा ब्लॉग तर आहे आपल्या चॅनलवर. नसेल बघितलं तर इथे आय बटन आहे, इथे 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 ते आय बटन आहे, तिथे जाऊन क्लिक करा, भेटून जाईल तुम्हाला. हे व्लॉग आहे की शॉर्ट्स आहे आपला? गुलाबजामुनचा व्लॉग आहे ना? शॉर्ट्स आहे, बहुतेक शॉर्ट्स आहे. ते इथे देतो, तरी पण बघा तुम्ही. तो ऋतू बनवते. मग काय बघू, गुलाबजाम बनवू दे, भेटू. बघूया काय चाललंय तिकडे. थोडी तयारी चालली ती बघा, दाखवतो मी आता. अरे दुखतंय ना, सुचत नाही. तर इकडे गुलाबजामचा पाक, इकडे काय त्याला कड येतोय, कड. इकडे भात आहे आणि इकडे आता हे छोटे छोटे बॉल छोटे छोटे. आणि मग ते तेलात सोडायचे. पाकात थंड झालं ना, थंड झालं की गरम गरम मध्ये सोडते. गरम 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 मध्ये सोडणार. ठीक आहे. तर हे बनू दे, मग आपण ते बॉल तयार झाले की दाखवू. हे गॅस मीडियम आहे हा. मीडियम म्हणजे जवळजवळ थोडा फास्टच आहे हा पाकचा. इकडे तयार हो द्या छोटे छोटे बॉल गुलाबजामचं ते. आणि मग हे जे सोडतं ना,
आपण बघूया. ठीक आहे. अहमदाबादचे डॉन लोक बघा, आमच्या अहमदाबादचे डॉन लोक, अहमदाबादचे डॉन लोक बघा, अहमदाबादचे डॉन लोक. हिचं नाव काय, हिचं नाव काय? ए वाय वाय, ओय ओय, हिचं नाव काय? ग्रेसी. काय खाते? दादानी खुर्ची मस्त घेतली त्याच्या साईजची, पूर्ण मावतेस की. अरे बॅक कॅमेरा केलायस. हा म्हणजे, अरे मंजूर ह्यांना बोलायचं का? हे बघ, हे बघ, यांना बोलायचं का? यांना हे बघ, 2 खुर्ची, डबल खुर्ची. तर मित्रांनो, गुलाबजाम झालेले आहेत रेडी. बघूया आपण. हे बघा, पाकात पण गेलेत गुलाबजाम मस्त वेगळे. आणि इकडे झालेत पापड, छान छान पापड. गुलाबजाम आपण हे रात्री भेटेल ना खायला? कधी? जेवून उद्या ना. आज देवाचा प्रसाद आहे. जेवूनच खायचं. जेवायचा प्रसाद आहे, मग आपल्याला उद्याच भेटेल कन्फर्म. आज नाही भेटणार, कारण की उद्या गुरुवार आहे. गुरुवारसाठी बनवलेले आहेत मम्मीनी. आणि उद्या आपल्या घरी येणार आहे भजन मंडळी पण येणार आहे, तर मस्त भजन पण भेटेल बघायला. आपण प्रॉपर दाखवू तुम्हाला. मजा आहे. उद्या 3रा गुरुवार आहे, लास्ट 3रा आहे. तर बघूया आपण. लास्ट नाही नाही, लास्ट मला वाटलं लास्ट झाल्यानंतर आपण मग बाहेर. त्याला आता जेवून घेऊया आणि नंतर भेटू. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आजचा दिवस पण आपला संपलेला आहे. तर गुलाबजाम बनलेत. उद्याची तयारी जसं सांगितल्याप्रमाणे उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्षचा 3रा. तर भजन पण बनवले, पप्पा बोलवलेलं आहे भजन मंडळी. पप्पांची इच्छा होती की बोलवायचं, तर फायनली उद्या बोलवलेलं आहे. उद्या बघू किती वाजता वगैरे येतं. तर आपण ऑफिसवरनं आलोच भेटेल. तर सगळी पूजा वगैरे उद्या बघू, भजन बघू. ब्लॉग मोठा होईल पण मस्त वाटेल आपल्याला एन्जॉय करायला. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या. शुभरात्री.